सो गाईज आज आपण आलो कर्नाळा येथे पक्षी अभयारण्य बघायला. इथं तिकीट काउंटर. अभयारण्यामध्ये आपण जात आहोत. तिकीट काढा. 4 व्हीलरची पार्किंग चार्जेस 195 रुपये आणि प्रति पर्सन 60 रुपये. एंट्री गेट आहे आपला. मुंबई गोवा हायवे. मिठू मिठू चल तुझी व्हिडिओ घेऊ बाबा.
पाण्याची टाकी बांधले. माझे पार्टनर खाली